स्वाध्याय इयत्ता 10वी विषय जलसुरक्षा घटक 3 जलव्यवस्थापन प्रकरण 2 जलसिंचन. जलसिंचन म्हणजे काय? त्याचे प्रमुख उद्देश काय आहेत? पावसाच्या पाण्याव्यतिरिक्त पिकांना जे अतिरिक्त पाणी दिले जाते त्या प्रक्रियेला जलसिंचन असे म्हणतात. जलसिंचनाचे प्रमुख उद्देश: आपल्याकडे पाऊस मोसमी असल्याने इतर ऋतूंमध्ये पिके घ्यायची असतील तर त्यासाठी पाणी उपलब्ध करून देणे. एका वर्षात एकापेक्षा जास्त पिके यशस्वीपणे घेणे. नगदी पिके घेण्यासाठी पुरेसे पाणी उपलब्ध करणे. हेक्टरी उत्पादन जास्त मिळण्यासाठी योग्य पद्धतीने जलसिंचन करणे. खात्रीपूर्वक आणि पुरेसे पाणी उपलब्ध करून संरक्षित शेती करणे. जलसिंचनाचे प्रमुख प्रकार कोणते? जलसिंचनाचे प्रमुख प्रकार: विहीर जलसिंचन, तलाव सिंचन, उपसा सिंचन, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, कालवा सिंचन. महाराष्ट्रात कोणता जिल्हा ठिबक सिंचनात आघाडीवर आहे, त्याची कारणे काय आहेत? महाराष्ट्रात जळगाव व नाशिक जिल्हा ठिबक सिंचनात आघाडीवर आहे. मान्सून पाऊस सर्वत्र सारखा पडत नाही आणि पावसाळ्याशिवाय उरलेल्या 7-8 महिने पिकांना पाणी पुरवठा करताना पाण्याचा योग्य वापर व्हावा, पाणी वाया जाऊ नये यासाठी या जिल्ह्यात ठिबक सिंचन पद्धतीचा जास्तीत जास्त वापर केला जातो. महाराष्ट्रात ठिबक सिंचनाचा वापर प्रामुख्याने कोणत्या पिकांसाठी केला जातो, का? महाराष्ट्रात ठिबक सिंचनाचा वापर प्रामुख्याने कापूस, ऊस, द्राक्ष, डाळिंब, संत्री, भाजीपाला व इतर फळपिकांसाठी केला जातो. कमी पाण्यात पीक घेतले जाते. खते व पाण्याची योग्य मात्रा देता येते. कमी पावसाच्या प्रदेशातही पिके घेता येतात. इत्यादी कारणांमुळे या पिकांसाठी ठिबक सिंचनाचा वापर केला जातो. ठिबक सिंचन संचाचे घटक कोणकोणते आहेत? ठिबक सिंचन पद्धतीचे फायदे कोणते आहेत? ठिबक सिंचन प्रणालीमध्ये पाण्याचा पंप, फिल्टर युनिट, हायड्रोसायक्लोन फिल्टर, मीडिया फिल्टर आणि स्क्रीन किंवा डिस्क फिल्टर, मेन लाईन, सब मेन लाईन, लॅटरल पाईप्स, ड्रिपर आणि इतर उपकरणे जसे की कंट्रोल व्हॉल्व्ह, प्रेशर गेज, खताची टाकी, व्हेंचुरी, एंड कॅप इत्यादींचा समावेश होतो. ठिबक सिंचन पद्धतीचे फायदे: या पद्धतीत पिकाच्या गरजेनुसार आणि सारख्या प्रमाणात पाणी दिल्याने पिकाची वाढ जोमाने आणि जलद होते. उत्पादनात 20 ते 200% पर्यंत वाढ होते. पाण्याची बचत 30 ते 80% होते. जादाचे पाणी दुसऱ्या पिकासाठी वापरता येते. पाणी योग्य प्रमाणात दिल्या गेल्याने ते साठून राहत नाही, तसेच वाहूनही जात नाही व त्यामुळे जमिनीची धूप होत नाही. क्षारयुक्त अथवा कोरडवाहू माळरानाच्या जमिनीत ही ठिबक सिंचन पद्धत वापरता येते. ठिबक सिंचन पद्धतीमध्ये चढ उताराच्या जमिनीला सपाट करण्याची गरज भासत नाही. ठिबक सिंचन पद्धतीने द्रवरूप खते देता येत असल्यामुळे खताच्या खर्चात साधारणपणे 30% ते 35% बचत होते. या पद्धतीमुळे सर्व पिकाला समप्रमाणात खत मिळते. ठिबक आणि तुषार सिंचन पद्धतीची तुलना करा. ठिबक सिंचन, तुषार सिंचन. पॉलिथिनच्या नळ्यांचे जाळे पसरून तोटीने किंवा लहान नळीद्वारे झाडांच्या मुळाशी थेंब थेंब किंवा बारीक धारेने पाणी देण्याची आधुनिक पद्धत म्हणजे ठिबक सिंचन होय. ॲल्युमिनियम किंवा PVC पाईपला जोडलेल्या बारीक भोक असलेल्या तोटीद्वारे पाण्याच्या दाबाचा वापर करून पावसाप्रमाणे पाण्याचे तुषार पिकांवर फवारले जातात.
झाडांच्या मुळाशी पाणी, माती, हवा यांचा समन्वय साधला जातो. त्यामुळे पाणी कमीत कमी वेगाने दिले जाते व ते मुळाच्या सभोवती जिरते. झाडांच्या मुळांची खोली विचारात घेऊन हवे तितकेच पाणी तुषार सिंचनाने देता येते. कोणत्या प्रकारचे साहित्य तुषार सिंचनाकरिता वापरावे लागते? ॲल्युमिनियम किंवा PVC पाईपला जोडलेली तोटी, स्प्रिंकलर नोझल या प्रकारचे साहित्य तुषार सिंचनाकरिता वापरावे लागते.